हम भारत की नारी है। फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है। फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है। भारत माता की जय, भारत माता की जय। हाथरस मधील घटनेने संपूर्ण देश हा हादरून गेलेला आहे। हाथरसच्या घटनेची पुनरावृत्ती पुन्हा महाराष्ट्रात होऊ नये किंवा कुठेच होऊ नये हा विषय डोळ्यासमोर ठेवू। जो महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हटल्या जाते, जो पुरोगामी महाराष्ट्र आहे, जिथे अहिल्याबाई होळकर, जिजामाता अशा अनेक स्त्रियांनी सुसंस्कृतीचे धडे दिले, तो महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून सर्व देशात ज्याची मान उंचावलेली होती, अशा या महाराष्ट्राचा क्रमांक एकचा महिलांवर अत्याचार होणारा प्रांत म्हणून आज गणना होते ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे। आणि अशा वेळेला या महाराष्ट्रातलं हे आघाडी सरकार झोपलेलं आहे, आणि आघाडी झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाने आज हा निषेध मोर्चा काढला। या सरकारवर आमच्या सर्वांची तीव्र नाराजी आहे, आणि या झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी आज ही संपूर्ण नारी शक्ती जागी झालेली आहे। आणि आमचं एकच म्हणणं आहे की आता चालणार नाही, आणि या सरकारला आता जागं व्हावं लागेल। दुसऱ्याकडे बोट दाखवताना इतर बोट तुमच्याकडे आहे, ही आम्हाला त्यांना सांगायचं आहे। आज महाराष्ट्रातल्या अत्याचारांच्या घटनांचा एकामागे एक आपण मागोवा घेतला, तारपवई मुलींवर होणाऱ्या बलात्कारांची जर आपण संख्या बघितली, वीट कामगार महिलांची संख्या बघितली, ग्रामीण भागात जिथे आपण म्हणतो की सगळ्या दृष्टीने स्त्रिया ह्या सर्व दृष्टीने सुरक्षित आहेत, त्या ग्रामीण भागात सुद्धा आज गुन्हेगारी वाढत चालली, आज महिलांवर होणारे अत्याचार वाढत चालले, आणि या अत्याचाराविरुद्ध हे सरकार कुठलंही पाऊल उचलत नाही। जिथे आम्ही म्हणतोय की फास्ट कोर्ट इथे असावं, 2 महिन्याच्या आत कुठल्याही घटनेचा निर्णय लागावा। आणि त्याही पुढची गोष्ट मी अत्यंत अभिमानाने सांगेल की केंद्र सरकारने अतिशय चांगला निर्णय स्त्रियांच्या बाजूने घेतला, तो म्हणजे आता कुठलीही स्त्री जर या